नमस्कार मैत्रिणींनो, उज्ज्वला मराठी रेसिपीमध्ये मी आज तुम्हाला पिनाटा केक किंवा याला सरप्राईज केकसुद्धा म्हणतात तो कसा तयार करायचा ते दाखवणार आहे। त्यासाठी इथे मी प्लॅस्टिकचा बाउल वापरला आहे। बाजारामध्ये सिलिकॉनचे मोल्ड मिळतात, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता। चला तर आता आपण सुरुवात करूया। त्यासाठी इथे मी 200 ग्रॅम डार्क कंपाऊंड घेतले आहे। हे कंपाऊंड आता कट करून घ्यायचे सुरीने। कट केल्यानंतर एका बाउल मध्ये काढून घ्यायचे। आता ही चॉकलेट आपल्याला डबल बॉइलिंग करून घ्यायचे आहे। त्यासाठी इथे मी पातेल्यात पाणी गरम करून घेतले। पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर गॅस बंद करून पातेले खाली घ्यायचे आणि त्यावर आता आपण हा बाउल ठेवायचा आहे आणि हे चॉकलेट पूर्ण मेल्ट करून घ्यायचे 10 ते 15 मिनिटांसाठी। सारखं हलवत राहायचं सर्व बाजूने, म्हणजे चॉकलेट व्यवस्थित मेल्ट होईल। तुम्ही बघू शकता छान असं ते मेल्ट होते। आता पूर्ण मेल्ट झाल्यानंतर याला 2 मिनिटांसाठी थंड करून घ्यायचं। थंड झाल्यानंतर या बाउल मध्ये ओतून घ्यायचं आहे। आता हा बाउल सर्व बाजूने गोल गोल फिरवून त्याला चॉकलेटने आपल्याला पूर्ण कव्हर करून घ्यायचं आहे। स्पॅच्युलाने सर्व बाजूने याला सारखं कव्हर करून घ्यायचं। आता 5 मिनिटांसाठी फ्रीज मध्ये ठेवायचा। फ्रीज मध्ये ठेवल्यानंतर पुन्हा आपण याला दुसरे लेयर करून घेऊया चॉकलेटने। पुन्हा सर्व बाजूने चॉकलेट लावून घ्यायचं। 1 तासासाठी हा फ्रीज मध्ये ठेवायचा सेट करण्यासाठी। 1 तास झाल्यानंतर अलगद हाताने आता हा बाउल मधून काढून घ्यायचा पिनाटा केक। तुम्ही बघू शकता असा छान असा निघालाय अलगद हाताने काढल्यामुळे। आता मी सरप्राईज म्हणून यामध्ये चॉकलेट ठेवणार आहे। मी मुलांना सरप्राईज देणार आहे, त्यासाठी यात चॉकलेट ठेवले। मोठ्यांसाठी तुम्ही गिफ्ट किंवा सरप्राईज ठेवू शकता। आता तयार केलेला पिनाटा केक त्यावर ठेवायचा। आता या केकला आपण सर्व बाजूने डेकोरेशन करूया। त्यासाठी मी पायपिंग बॅग मध्ये मेल्ट केलेले चॉकलेट टाकून घेतलं। त्यानंतर ते सर्व बाजूने लावून घ्यायचे चॉकलेट। आता मी सर्व बाजूने कलरफुल अशा शुगर बाउल लावून घेते। ते खालच्या बाजूने सर्व लावल्यानंतर वरच्या बाजूला सुद्धा आपण जेमच्या गोळ्या लावणार आहेत। त्यासाठी मी आता इथे डॉट ठेवते सर्व बाजूने। चॉकलेट लावल्यामुळे त्यावर आता आपण हे चॉकलेट लावायचे। जेमच्या गोळ्या लावून घ्यायच्या म्हणजे व्यवस्थित चिटकतील। मुलांना जेमच्या गोळ्या खूपच आवडतात आणि त्या लावल्यानंतर कलरफुल असा दिसतो केक। पुन्हा सर्व बाजूने आपण चॉकलेटचे डॉट ठेवायचे आणि यावर मी हार्ट शेपच्या गोळ्या लावणार आहेत वरून। आता वरून सुद्धा आपण त्या जेमच्या गोळ्या ठेवून घ्यायच्या। जो मोल्डचा आकार दिसत होता तो दिसणार नाही वरून गोळ्या ठेवल्यामुळे। असा हा आपला पिनाटा केक तयार झालाय। आता मी तुम्हाला फोडून दाखवते। मी आता ह्या मुलींना फोडायला सांगितलंय, माझ्या त्यांना सरप्राईज देणार आहे।
जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जो कोणती नवीन रेसिपी व्हिडिओ अपलोड केला आहे त्याची रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल व तुम्ही माझ्या रेसिपी बघू शकता. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.